नमस्कार, सुजन संगोपनमध्ये आपले स्वागत आहे। सध्या आपण लहान मुलांची उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांना उन्हाळ्यात आहार कसा द्यावा किंवा बाळ जेवत नसेल तर काय काळजी घ्यावी याबद्दल माहिती पाहत आहोत। बऱ्याच पालकांचे प्रश्न येतात की उन्हाळ्यात बाळाला अंडे द्यावे का किंवा कधी, किती, कसे द्यावे किंवा बाळाला अंडे का देऊ नये याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीची व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्स सोबत शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। अंडे हे प्रकृतीने उष्ण आणि पचनास जड असतात, त्यामुळे उन्हाळ्यात आहारात अंडे खावे का असा प्रश्न निर्माण होतो। लहान मुलांना आहारात अंडे दिले तर काही त्रास होईल का असा प्रश्न पालकांना पडतो। आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया। अंडे खूप पोषक असतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी उपयुक्त असतात। दिवसभर शरीराला आवश्यक असणारी बरीचशी पोषण तत्वे अंड्यामधून आपल्याला मिळतात। उन्हाळ्यात बरीच मुले आहारात व्यवस्थित घेत नाहीत, त्यामुळे अशा मुलांना आहारात भरपूर पौष्टिक पदार्थ दिले तर आहार कमी घेतला तरीही भरपूर पोषण तत्व मात्र मिळतात। त्यावेळी अंडे हा खूप चांगला पर्याय आहे। अंडे उष्ण असले आणि पचनास जड असतील तरी त्याची पौष्टिकता आणि फायदे लक्षात घेता योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी दिले तर त्याचा फायदा होतो। बाळाला आहारात अंडे देताना जर त्याची इच्छा असेल आणि आवडीने खात असेल तरच द्या, जबरदस्तीने देऊ नका। उन्हाळ्यात काही मुले स्वतःहून जड, तेलकट, उष्ण पदार्थ खाणे टाळतात, अशा बाळाला जबरदस्ती करू नका। कोणत्या मुलांना आहारात अंडे देऊ नये? ज्या मुलांना उष्णतेचा खूप त्रास होत असेल, शरीरावर घामुळे, उष्णतेचे फोड, हातापायांची जळजळ, उन्हाळी लागणे असे त्रास सतत आणि जास्ती होत असतील त्या मुलांना आहारात अंडे देऊ नका। शिवाय बाळ जर आवडीने खात असेल तरच द्या, जबरदस्तीने नाही। अंडे दिल्यावर बाळाला जर असा काही त्रास जाणवला तर मात्र आहारातून अंडे बंद करा। बाळाला अंडे कधी आणि किती प्रमाणात द्यावे? बाळाला शक्यतो सकाळच्या नाश्त्यामध्ये अंडे द्या। वेळी वातावरणात उष्णता कमी असते आणि त्यानंतर दिवसभर मुले खूप खेळतात, त्यामुळे अंडे सहज पचनही होतात। उन्हाळ्यात फक्त बाळाला 1 किंवा 1.5 अंडे देऊ शकतात, त्यापेक्षा जास्त नको। उन्हाळ्यात आहारात अंडे कशा पद्धतीने द्यावे? अंडे तयार करताना त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, जिरे घालूनच खा, म्हणजे त्यामुळे उष्णता वाढणार नाही। उकडलेले अंडे देत असाल तर अंड्यामध्ये कांदा, कोथिंबीरची फोडणी करून किंवा ऑमलेट करून किंवा भातामध्ये फोडणी करूनही देऊ शकता। आता आपण पाहिलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी बाळाला आहारात अंडे देत असाल तर त्यामुळे उन्हाळ्यातही बाळाला कोणताही त्रास होणार नाही आणि त्याचे खूप सारे फायदे बाळाला मिळतील। लहान मुलांना अंड्याच्या भरपूर साऱ्या रेसिपीज ज्या आपण देऊ शकतो त्या रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतीणातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, मुलांचा खेळ कसे घ्यावे, मुलांसाठी अभ्यास कसा घ्यावा याबद्दल बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तसेच नवनवीन पॅरेंट्स सोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। थँक्यू।